जळगाव जिल्ह्यातील चोपडा इथं बस स्थानकात चोरी करताना पकडलेल्या जालन्याच्या फौजदाराला निलंबित करण्यात आलेला आहे। फौजदार प्रल्हाद मांटे याला निलंबित करण्यात आलेले आहे। जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी ही माहिती दिली आहे। फौजदार प्रल्हाद मांटे हा जालन्यातील सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होता। गेल्या अनेक दिवसांपासून तो बस स्थानकात चोरी करणाऱ्या चोरांना मार्गदर्शन आणि मदत करत होता, अशी माहिती देखील समोर आलेली आहे। स्टेशन हद्दीत जळगाव येथे एफआयआर दाखल झाली आहे, ज्यामध्ये पिक पॉकेटिंग गँग पकडलेला आहे आणि त्यामध्ये एका जालना पोलिसाचा ग्रेड PSI प्रल्हाद मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे। त्याच्यामध्ये कालच माझा जळगाव SP सोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या PSI ला सस्पेंड करण्यात आलेला आहे।